नमस्कार मित्रांनो, अशोका काउंटीमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे। ह्या प्रोजेक्टला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला व आपले 2 बेडरूमचे सर्व बंगले सोल्ड आउट झालेले आहेत। ह्याच्यामध्ये आता फक्त एक बंगला शिल्लक आहे। 1 बेडरूमचा रेडी पोझिशन फुल्ली फर्निश्ड 2000 स्क्वेअर फूटचा प्लॉट, ज्याच्यामध्ये 780 स्क्वेअर फूटचा प्रशस्त लॅविश फुल्ली फर्निश्ड असा हा बंगला विकायचा आहे। सर्व खर्चासकट फक्त 30 लाखामध्ये ऑल इन्क्लुझिव्ह बंगल्यामध्ये तुम्हाला मिळणारे फुल्ली फर्निश्ड सोफा, डायनिंग, वॉर्डरोब, बेड, सिट आउट, वेल मेंटेन गार्डन, सर्व प्रकारची झाडं लावून मिळणारे। तर असा हा बंगला फक्त 30 लाखात विकायचा आहे। फक्त एकच बंगला शिल्लक राहिलेला आहे। ताबडतोब फोन करा। बुकिंगमध्ये आपल्याकडे ऑप्शन्स अवेलेबल आहे मित्रांनो। 2 बेडरूम, 1 बेडरूम, 6 महिन्यामध्ये पोझिशन बुकिंगमध्येही तुम्ही घेऊ शकता। पण तुम्हाला जर का रेडी पोझिशन बंगला हवा असेल तर ताबडतोब फोन करा। 30 लाख ऑल इन्क्लुझिव्ह।